नमस्कार. कुकिंग विथ पौर्णिमामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अंड्यापासून अगदी कमी वेळामध्ये तयार होणारी एक डिश पाहणार आहोत. यापूर्वी आपण अंडा मसाला पाहिलेला आहे, ते अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणार आहे. तर एक वेळ नक्की ट्राय करून पहा. तर आज आपण पाहणार आहोत ती डिश, ते तुमच्याकडे माणसं जास्त असतील आणि अंडी कमी असतील तर ती कशा पद्धतीने मॅनेज करायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी कमी साहित्य घेतलेले यामध्येही आपण. तर त्यामध्ये घेतलेलं आहे आपण खोबरं, हे मी डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर भाजलेलं आहे. त्याचबरोबर कांदाही आपण अशाच पद्धतीनं भाजलेला आहे. तर ते मी कशा पद्धतीनं भाजायचं याचा व्हिडिओ आपण जी पोळीची आमटी असते त्यामध्ये दाखवलेलं आहे. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या 7 ते 8, 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, कोथिंबीर आहे, त्याचबरोबर एक टोमॅटो आहे, एक कांदा मी अशा पद्धतीनं बारीक चिरून घेतलेलं आहे. टोमॅटोही छान बारीक चिरून घेतलेलं आहे आणि आपण अंडी घेतलेले आहेत 2. तर 2 अंड्यामध्ये तुम्ही हे बनवू शकता रस्सा जवळपास 4 ते 5 माणसासाठी. तर हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये अशा पद्धतीने पाणी घालून. तर आता आपण सुरू करूयात. तर इथं मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारण 2 मोठे चमचे तेल घेते आहे आणि त्यामध्ये आता आपण कांदा भाजून घेणार आहोत. मध्यम आचेवर आपल्याला खरपूस अशा रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. बरेचदा आपल्याकडं भाजीला काही नसेल तर आपण पटकन अंडी बनवण्याचा बेत करतो, पण अशा वेळेस कधी अचानक जर तुमच्याकडे माणसं जास्त असतील आणि अंडी कमी असतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर इथं आपला कांदा सॉफ्ट झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये घालूयात टोमॅटोही आपल्याला छान मऊ करून घ्यायचं आहे. तर तो पटकन मऊ होण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात आणि ते व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटभर आपण याला झाकण लावून ठेवून देऊयात. तर याच पद्धतीने आपण अंडा मसालाही बनवलेला आहे, पण तो थोडासा ड्राय असा अंडा मसाला आहे आणि हा आपल्याला जर ग्रेव्हीमध्ये एकच आपल्याला ही ग्रेव्ही बनवून आपण पूर्ण जेवण याच्यासोबत करू शकतो. आपण चपातीसोबतही खाऊ शकतो आणि भातासोबतही सर्व करू शकतो. तर आता टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आपण तयार केलेले वाटण जे आहे ते यामध्ये मिक्स करायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. तर आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे यामध्ये वाटण आणि कांदा टोमॅटो. तर ते तिखट घालूयात, चवीप्रमाणे घालायचं आहे तुमच्या आवडीप्रमाणे. इथं मी 1 चमचा लाल मिरची पावडर घातली आणि 1.5 चमचा घालत आहे कांदा लसूण मसाला. त्याचबरोबर पाव चमचा घालायची हळद आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून याला 1-2 मिनटं झाकण लावून घेऊयात, म्हणजे मसाला छान शिजतोही आणि तेलही छान सुटतं या मसाल्याला. मग तर ते 2 मिनटं झालेले आहेत. तुम्ही तर पाहू शकता छान तेल सुटू लागलेलं आहे वाटणाला. तर आता आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि आता आपल्याला जितकी ग्रेव्ही बनवायची असेल, तुमच्याकडे जसे अंडे असतील त्या अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये पाणी ओतू शकता. तर इथं 2 अंड्यांसाठी मी साधारण 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. तर आत्ता जरी हे पातळ दिसत असेल तरी अंडी घातल्यानंतर छान आपलं व्यवस्थित कन्सिस्टन्सी तयार होणार आहे. तर आता मी अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेली आहे, ऑप्शनल आहे, नसेल नाही घातला तरी हरकत नाही. त्याचबरोबर आणखीन थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर आता आपल्याला पुन्हा एक उकळी आणायची आहे. साधारण 2 ते 3 मिनटामध्ये याला उकळी आलेली आहे मध्यम आचेवर. तर आता आपण घालायचे आहे त्याच्यामध्ये अंडी. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान असं तेलही आलेलं आहे याला, म्हणजे तर्री. तर आता अंडी आपल्याला घालायचे आहेत, डायरेक्ट त्याच्यामध्येच फोडून घालायचे आहेत. तर अशा पद्धतीनं अगदी तुमचा वेळ वाचतो आणि कमी साहित्यामध्ये भरपूर असा हा अंड्याचा रस्साही तयार होतो. अंडी खायची असतील आणि माणसं जास्त असल्यानंतर अंडी कमी असतील तर तुम्ही या पद्धतीनं नक्कीच ट्राय करू शकता. खूप टेस्टी लागतं हे आणि चपातीसोबतही तुम्ही याला सर्व करू शकता किंवा राईससोबतही. तर त्या खूप हलवायचं नाही, तुम्हाला ज्या पद्धतीनं हवं असेल. खूप एकदम त्याचे बारीक असे तुकडे हवे असतील तर खूप हलवलं तरी हरकत नाही, किंवा खूप मोठे मोठे असे तुकडे हवे असतील तर जास्त नाही हलवलं तरी हरकत नाही. तर आता आपण याला शिजवून घेणार आहोत. अंडी आता शिजायला जास्त वेळ लागणार नाहीत, साधारण 2 मिनटामध्ये आता ही शिजून तयार झालेली आहेत. आणि आता आपण याच्यावर कोथिंबीर घालून आता हे गॅस बंद करूयात. अशा पद्धतीनं अगदी 10 मिनटामध्ये तुम्ही ही अंड्याची डिश तयार करू शकता. अगदी साधी, सोपी आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी डिश एक वेळ नक्की ट्राय करून पहा. तर आपला हा अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण याला सर्व करूयात. तर मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे.
तर तुम्हाला माझी ही रेसिपी अगदी कमी साहित्यामध्ये, कमी अंड्यामध्ये होणारी कशी वाटली ते कमेंट करून, लाईक करून जरूर कळवा. यापूर्वी आपण अंड्याची रेसिपी पाहिलेली आहे, ती अंडा मसाला, ती एक वेळ नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा. माझ्या चॅनलवर आणखीन अशाच तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया नव्या रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.